शास्त्र सांगले आणि तू म्हणतेस का कीर्तन कर का बोलतेस का जमला का मारुती नाही जमला का हा? अरे तमाशा का मतलब बड़ा विशाल है तमाशा का मतलब बड़ा विशाल है तमाशा कोई नंगा नाच नहीं जन जागृति की मशाल है शाहीर साहेब तसं नसते हा आणि वरून मलाच म्हणत्या काय का हे मुके माकड तुला मरत नाही म्हणते आणि कायले महादेवाला जातो मूर्खाच्या मूर्खा तुला काही समजते का मी मगाशी सांगितलं का शायरी संता घरी तमाशा निर्गुण अरे कीर्तन करण्या लायकीची माझी लायकी नाही ते पात्रता माझ्या अंगी नाही आहे हा आणि शाहीर म्हणून मी काय म्हणतो असा बोलतो बापरे तुला असा करून देतो तसा करून देतो एवढी आली तू ये एवढ्यातच आली का ऐक हो अरे निर्गुण बाला तो पकाणार नात गळाला निर्गुण बाला तो पकाणार नात गळाला अन माळला पकाणार रनात गळाला निर्गुण बाला तो पकार रनात गळाला ऐसा शेर बन जाओ बोलते शायरी कैसी करना ये हमें मत सिखाना नहीं शायरी कैसी करना ये हमें मत सिखाना और ऐसा फुकट का फालतू का ताव हमें मत दिखाना ऐसे ताव वाले हम भी बहुत देख चुके ऐसे ताव वाले हम भी बहुत देख चुके और बड़े बड़े तिस्मार खान को हमने स्टेज से उधर वाटला का तुला हालवली डोईनं भुलवली बाई सांगून राहिला का शायरी म्हणजे काय चोल्लरगिरी होय का नाही चोल्लरगिरी होय का वर्षानं नाही जमणार मारुती आणि म्हणून मला म्हणायचं आहे मी बघाशी उदाहरण दिले अरे तत्वनिष्ठ शायरी माझी तत्वाने भांडी या लोकांना समजेल असेच विचार या समोर मांडी सवय माझी अशी की रस्ता सोडून जात नाही आणि अन्नाचा घास सोडून नरकाला तोंड लावत नाही नरकाला तोंड कोण लावते मी तुला डुकराची उपमा दिलो का नाही जसा तू गाण्यात अर्थ सांगते शेराचा तसाच माझा सुद्धा अर्थ आहे तुला डुकराची उपमा नाही दिलो जे नरक चिवडते नरकाला तोंड लावते त्या ते जात राहते डुकराची काम धाम काहीच नाही त्याला आदत राहते हा गाण्याचा अर्थ होता माझ्या शेराचा अर्थ होता मी तुला डुकराची उपमा दिलो का ए मारुती भाऊ नाही उपमा दिलो का आणि चळून तिनं सळून किती तू तोंडाला सळशील रे तू तोंडाला सळशील रे भेव घेऊ नको बेटा म्हणते मी भेवणीवाला होय का मी तर भेव दाखवणीवाला हो तुला काय वाटतं हो ना नाही तर तू का वाघ होस का खाशील मला वाघ होस का मैदान छोड़ के भागते नहीं क्योंकि शायर हम बड़े जिद्दी है मैदान छोड़ के भागते नहीं क्योंकि शायर हम बड़े जिद्दी है क्योंकि
हमारे भी पास गुरु ज्ञान की बुद्धि है। तुम्हारे तू कितना भी वार कर ले सीना मेरा फौलाद है। तू कितना भी वार कर ले सीना मेरा फौलाद है। तुम्हारे तलवार में धार नहीं, तुम तो गांडू की औलाद है। गांडू की औलाद है म्हणलास का? हा ए ते तिकडच ठेव. चांगले चांगले झाले का तुझ्यासारखे पाहून, पण मी गर्व नाही गावात आम्हाला बोलते ना. ए शाहीर ऐकून घे, जशी स्थिती आली मी तशानं भागवतो. जशी स्थिती आली मी तशानं भागवतो. आणि मग शायरीची मसाल घेऊन हा चंग या पब्लिकला जागवतो. कशानं? सर्वच जमते मला, सर्वच जमते. आणि कोणी मला जरी अशा आलतू फालती गोष्टी करत असतील ना, मग मी त्याला धोत्रात का आणि सर्वच जागी हागवतो. तू असं नको समजून घेऊ. म्हणून म्हणतो विचारानं बोल, बोलून विचारात पडू नको. आणि म्हणून माझं गाणं आहे, अरे चढून तिला चढून किती तू तोंडाला सळशील, किती तोंडाला सळशील रे. चुकला माझ्या वाळूला उठून, चुकला माझ्या वाळूला किती तू तोंडाला सळशील रे. चुकला माझा वाळू पडशील रे. चुकला माझा वाळू घराला पडशील रे. प्यार से बोलना सीखो क्योंकि प्यार से लगती है. प्यार से बोलना सीखो, प्यार से लगती है. चिल्ला कर कोई कहने से कोई नहीं बनता किसी का बाप. तो फिर ज्ञान ध्यान का भी पता होना चाहिए, नहीं तो फालतू करनी है मुंह की बकवास. बकवास करने वालों की मैं ज्यादा सुनता नहीं बात. नहीं. बकवास करने वालों की मैं ज्यादा सुनता नहीं बात. अगर सटक गई मेरी तो मैं दिखा देता हूँ अपनी सुबान वालों की जात. क्योंकि सुबान वाले ज्ञान से पीटते कब और घसीटते ज्यादा है. सुबान वाले ज्ञान से पीटते कब और घसीटते ज्यादा है. इसके आगे बोलना बेटा अब तेरा क्या इरादा सांगतो मी तुला काय म्हणायचं आहे. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे, शायरी तुझा रंग, येईल शायरी तुझा रंग, कुठून येईल शायरी तुझा रंग, तुझ्या बोलण्यामध्ये राहिला नाही ढंग. तुझ्या बोलण्यात राहिला नाही ढंग, मग कुठून येईल शायरी तुझा रंग. येईल का? नाही. बोलण्यात रंग राहिला का? नाही. कीर्तनच कर म्हणतेस, पगल्या 5 वर्ष झाले इथं कीर्तनाची गोष्ट करतेस. त्या लायकीची माझी पदवी नाही, मी येवाला त्या पदाला. समजला का? तर तुझ्यासारखी चोल्लर छापनं धोंडी शायरी करणार नाही. एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव. आधारानं बोलीन मी, वायफळ बोलत नाही. तुला काय वाटते मारुती? मी वायफळ बोलत नाही. आणि म्हणून मला काय म्हणायचं, मी लावीन दम तुझ्या काढीन घाम. तुझ्या नाही निघल का घाम? कसा कसा पाय कसा काढतो तयार राऊंडला आता समोरचे काढा. मी लावीन दम चांगला काढीन घाम. कुठं वदरशील रे, कुठं दर्शील? त्या रोडावर कुठं दर्शील? थांब ना,
मला दुसरा गाणं तर येऊ दे, समोर नाही बसवलं तर माझी सवयच तशी आहे. मी बेकार सवयीचा माणूस आहे. मी तर समोर बसतो पण दुसऱ्याला खुर्चीवर बांधून ठेवतो दुरानं. हो, आणि म्हणून म्हणतो मी लावलं दम, चांगला काढी न घाम, मग कुठे गेले? अरे सुटला माझ्या म्हणायचं आहे, रास्ता चलना साहब चाय उसी में फेर हो. रास्ता चलना साहब चाय उसी में फेर हो. काम करना अच्छा चाय उसी में फेर हो. अरे भोजन करना माता से चाय उसी में जर हो. पत्नी होना पतिव्रता भले ही बेन हो. न्याय करना नेकी से अमीर या फकीर हो. शाहीर साहेब, अरे जो सोबत येत नसेल त्याची वाट बघायचं नाही, जे पचत नसते ते खायचं नाही, आणि ज्याचा अर्थच आपल्याला समजत नाही ते कधी बोलायचं नाही. म्हणून मला म्हणायचं आहे शाहीर साहेब, काय म्हणतो मी, चला